Okay, student, I am Gavli sir, Arudu Vidyalaya Malasakore. Now we have to see next property of air. That is, air occupies space. हवा जागा व्यापते. For that we have to see this picture. You can see in this picture. If we dip, dip means बुडवणे. If we dip inverted bottle, पालथीची बॉटल आहे. If we dip inverted bottle without cork, झाकणाशिवाय, without cork in a water will not enter in bottle. बॉटलमध्ये पाणी काय जाणार नाही. But when we move it in a slanting position, बघा त्यांनी दाखवलेल्या इमेजमध्ये त्यांनी तिरकस बॉटल केली, स्लॅन्टिंग पोझिशन. यू कॅन ऑब्झर्व दॅट एअर बबल कमिंग फ्रॉम इट. तुम्ही ती बॉटल तिरकस जर केली पिक्चरमध्ये दाखवल्याप्रमाणे, इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे, सो यू कॅन ऑब्झर्व दॅट, तुम्ही हे बघू शकता की त्यामधनं बबल्स बाहेर येत आहे, हवेचे बुडबुडे बाहेर येत आहेत. अँड ॲट अ सेम टाईम वॉटर इज एंटरिंग इन बॉटल, आणि त्याचबरोबर त्याच वेळेस पाणीसुद्धा आतमध्ये जाते. मीन्स प्रिव्हियसली वॉटर इज नॉट एंटरिंग इन बॉटल ड्यू टू प्रेझेन्स ऑफ एअर इन बॉटल. मग जेव्हा आपण इन्व्हर्टेड बॉटल बुडवली, पूर्ण अशी पालथी बॉटल आपण त्या ठिकाणी बुडवली, तेव्हा पाणी जात नव्हतं. याचा अर्थच काय होतो, आणि तिरकस केल्यानंतर पाणी जातं आहे, म्हणजे तिरकस केलं असता बुडबुडे बाहेर निघाले, मगच पाणीमध्ये गेलं, म्हणजेच त्या बॉटलमध्ये काहीतरी होतं, म्हणजे ती हवा होती. त्या हवेमुळे इन्व्हर्टेड बॉटलमध्ये पाणी जात नव्हतं, आणि तिरकस केल्यामुळे हवा बाहेर निघून गेली, आणि मग हवेची जागा पाण्याने घेतली. सो फ्रॉम दिस एक्सपेरिमेंट वी कॅन कन्क्लूड दॅट, त्यावरून आपण असा अनुमान काढू शकतो, एअर ऑक्युपाईज स्पेस, म्हणजे हवा जागा व्यापते. त्या बॉटलमध्ये हवा होती म्हणून पाणी जाऊ शकत नव्हतं. आता तिरकस बॉटल केल्यामुळे हवा निघून चालली, आणि आता त्यामध्ये पाणी शिरते. ओके, सेकंड प्रॉपर्टी, एअर स्कॅटर्स लाईट. हवा जी आहे ती प्रकाशाचे अपस्करण करते, स्कॅटरिंग ऑफ लाईट. एअर, एअर इज अ मिक्सचर ऑफ गॅसेस, डस्ट म्हणजे धूळ, स्मोक म्हणजे धूर, अँड मॉइश्चर मीन्स वॉटर वेपर, पाण्याची वाफ हवेमध्ये असते. व्हेन लाईट रेज फॉल ऑन these particles which are present in air like dust, smoke, moisture and gases, that particles spread the light in all direction. आणि हे पार्टिकल काय करतात, त्या लाईट रेला इकडे तिकडे पसरवतात. अँड दिस फेनॉमेनॉन इज कॉल्ड स्कॅटरिंग ऑफ लाईट. आणि असा जो फेनॉमेनॉन आहे त्याला प्रकाशाचे अपस्करण असं म्हणतात. नेक्स्ट, टेम्परेचर रेग्युलेशन. टेम्परेचर ऑफ आवर अर्थ इज ऑल्सो रेग्युलेट बाय एअर. रेग्युलेशन मीन्स नियंत्रित करणे, तापमान नियंत्रण करणे. स्टुडंट, अर्थ रिसिव्स लाईट एनर्जी फ्रॉम सन, and this light energy means in the form of heat, and that heat is absorbed by water vapor, पाण्याची वाफ, gases like CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईड, प्रेझेंट इन एअर. हवेमध्ये जो CO2 आणि पाण्याची वाफ असते, हे काय करतात, सूर्याकडून आलेले जे प्रकाश आहे, थोडक्यात ती उष्णता आहे, ती स्वतःमध्ये धरून ठेवतात, होल्ड करतात किंवा स्टोअर करतात. अँड ड्यू टू दॅट एअर बिकम्स वॉर्म. त्यामुळे हवा काय होते, उष्ण होते, उबदार होते. अँड आवर अर्थ सरफेस रिमेन वॉर्म. त्यामुळे आपलं जो अर्थ सरफेस आहे, पृथ्वीचा पृष्ठभाग आहे, तो उष्ण राहतो. इफ देअर वेअर नो एअर ऑन अर्थ, जर पृथ्वीवर हवा नसती, देन द टेम्परेचर ऑफ अर्थ सरफेस वुल्ड हॅव बीन व्हेरी लो. तर पृथ्वीवरचं जे पृथ्वीचं जे तापमान आहे ते अतिशय कमी असतं. जसं बघा रात्रीच्या वेळेस होतं हिवाळ्यामध्ये, किंवा उन्हाळ्यामध्ये सुद्धा बघा रात्रीच्या वेळेस थंड वातावरण वाटतं आपल्याला,
कारण त्यावेळेस सूर्य नसतो, त्यामुळे हवा जी आहे ती हवेमध्ये उष्णता ही कमी प्रमाणात असते. पण सूर्य जर नसताच किंवा तर हवा जर नसती, सूर्य नसतात ते जाऊ द्या, परंतु हवा जर नसती तर जर नसती तर त्या ठिकाणी उष्णता जी आहे ती फार कमी प्रमाणामध्ये असते. ओके, नेक्स्ट प्रॉपर्टी, एअर इज युजफुल ॲज अ मीडियम फॉर ट्रान्समिशन ऑफ साऊंड. ध्वनीच्या प्रसारणासाठी हवा उपयुक्त आहे. मीन्स नेक्स्ट पॉईंट इज ट्रान्समिशन ऑफ साऊंड, म्हणजे ध्वनीचे प्रसारण किंवा ध्वनी प्रसारण. If we speak, then we can hear sound of each other due to the presence of air. Means air act as a medium. हवा जी आहे ती माध्यम म्हणून काम करते. हवा जर नसती तर आपण एकमेकांचं बोलणं ऐकू शकलो नसतो. बघा, सूर्य आणि पृथ्वीमध्ये भरपूर मोठी जागा जी आहे, पोकळी आहे, त्या ठिकाणी हवा नाही आहे. त्यामुळे आपण सूर्यावरती होणारे जे स्फोट आहे ते ऐकू शकत नाहीत, कारण आवाज ऐकू येण्यासाठी हवेची गरज असते. साऊंड ट्रॅव्हल्स थ्रू एअर. हवा जी आहे, ध्वनी जे आहे तो हवेमार्फत त्याचं प्रसारण होतं किंवा तो ध्वनी जो आहे तो हवेमार्फत प्रवास करतो. Therefore, for the transmission of sound, air is useful. In winter, density of air is high. हिवाळ्यामध्ये काय होतं की हवेमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं हिवाळ्यामध्ये, ज्याला आपण ह्युमिडिटी म्हणतो. त्यामुळे हवा डेन्स असते. उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यात आणि पावसाळ्यामध्ये पाण्यामध्ये हवेमध्ये जास्त प्रमाणात पाण्याचे थेंब असतात किंवा बाष्प असतं, म्हणजे ह्युमिडिटी हाय असते. म्हणजे थोडीशी हवेमध्ये ते कण जास्त असतात पाण्याच्या वाफेचे. त्यामुळे साऊंड हा फास्टली ट्रॅव्हल करतो हवेतून. देअरफॉर इन विंटर द व्हिसल ऑफ ट्रेन वी कॅन हिअर क्लिअरली. त्यामुळे जी ट्रेनची जी काही शिट्टी असते, ट्रेनचा आवाज असतो, तो आपण हिवाळ्यामध्ये अतिशय स्पष्टपणे ऐकू शकतो. Okay students, so this was the properties of air. I will send you image of properties of air that I have written. There are up to 7 air properties. Now next, properties of water. Properties of water. First property, water do not have specific shape. Shape means आकार. पाण्याला विशिष्ट असा आकार नसतो. Suppose if we see in this figure 3.6 properties of water. So in these containers you can see that if we pour same water in all these containers, then the shape of water is changed at each container. प्रत्येक कंटेनरमध्ये पाण्याचे जे काही आकार आहे तो बदलेल. For that we have to see one image. Students, see this image. Water is poured in jug, in conical flask, in bottle, and other one container. So you can conclude that if we pour water in different container, the shape of water changes. Means water do not have a specific shape. Second property is water has a specific volume. Student, but water has a specific volume. Volume म्हणजे आकारमान. If we take a 1 liter water, that water I pour in a bucket, or that 1 liter bottle 1 liter water I pour in a bottle, same water I take again and pour in a jug. So there is only change in shape, but water will measure 1 liter. पण पाणी मात्र 1 लिटर भरेल. मीन्स त्याचा व्हॉल्यूम तेच राहतं. So water has a specific volume. Next, third property, water is found in a liquid at room temperature. पाणी जे आहे ते रूम टेम्परेचरला
कक्ष तापमान, रूम टेम्परेचर कक्ष तापमान म्हणजे आपण सध्या आता बसलोय ते घरातलं तापमान ते. लिक्विड म्हणजे द्रव. तर फाउंड म्हणजे आढळतं. पाणी हे कक्ष तापमानाला द्रव स्थितीमध्ये आढळतं. ओके, फोर्थ प्रॉपर्टी, वॉटर एक्सपांड्स व्हेन कन्व्हर्टेड टू आईस. पाण्याचं रूपांतर बर्फात जर केलं तर त्याचं आकारमान वाढतं. फॉर दॅट वी हॅव टू टेक वन एक्झाम्पल. Suppose, or if you take one bottle, that bottle half bottle fill with water, make a mark on bottle at the level of water, then you have to keep that bottle in a fridge. When that water converted to ice, then you have to take out that bottle and then you have to see the level of ice. You can find that the level of ice is higher than the level of water that was previous. पूर्वी असलेलं पाण्याची जी लेवल आहे त्याच्यापेक्षा आता बर्फ झाल्यानंतर बर्फाची जी लेवल आहे ती जास्त आहे हे तुमच्या लक्षात येईल. यावरून हेच कळतं की पाण्याचं रूपांतर बर्फामध्ये होत असताना त्याचं आकारमान वाढलं म्हणजे व्हॉल्यूम त्याचं इन्क्रीज झालं. मीन्स वॉटर एक्सपांड्स व्हेन कन्व्हर्टेड टू आईस. ओके, नेक्स्ट, if you take some objects which are present in your compass and put in water, then you can observe that pencil, then sharpener, scale or rubber will float on water, and other compass and other blade, remaining other steel equipments present in your compass will be sink into water. Sink, S-I-N-K, sink म्हणजे बुडणे. So some objects float on water and some do not float on water, means sink. Same way, ice also float on water, means the density of ice is less than the density of water. Density म्हणजे घनता. बर्फाची घनता कमी आहे पाण्यापेक्षा. Because the volume of ice, not water, volume of ice is greater than water.